आयुष्यात जर आपल्याला काही मोठं व्हायचं असते, काही कमवायचं असेल, काही महत्वाची ध्येय असतील, आपल्या काही महत्वाकांक्षा असतील, तर आपल्याला थोडेसे आपल्यामध्ये काही बदल करायचे वाटतात. तुम्हाला वाटतं का असं की आपण आपल्या सामर्थ्यावर पुढे जायचे, आपण मोठी झेप घेतली पाहिजे, उंच आकाशात आपण भरारी मारली पाहिजे, पण हे सगळं करताना आपण स्वतःचा विचार केला पाहिजे, पारतंत्र्यात न अडकता आपण स्वातंत्र्यामध्ये कसं जाऊ हा पण विचार केला पाहिजे. आज आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील एक 16वी कविता आकाशी झेप घेरे ही आपण आज अभ्यासणार आहोत. याचे कवी आहेत जगदीश खेबूरकर. जगदीश खेबूरकरांबद्दल काय बोलायचं, त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. कवी जगदीश खेबूरकर यांचा जन्म 10 मे 1932 साली कोल्हापूर जिल्ह्यात हळदी या एका छोट्या खेडेगावात झाला. वडील पेशाने शिक्षक होते, त्यामुळे आपोआपच त्यांच्याकडे कवी मन आले. बालपणापासून यांना बाळ कडू मिळाले. पण एक घटना मुलांना अशी घडली, वयाच्या 16व्या वर्षी पेटतं घर त्यांनी स्वतःचं पेटतं घर पाहिलं. उभ्या डोळ्यासमोर घर पेटतंय पण कोणीच काही करू शकत नव्हतं. सगळे तिथं बसलेले आहेत, कुणालाही पुढे जाता येत नव्हतं. आणि तत्क्षणी जगदीश खेबूरकरांना एक काव्य सुचलं आणि त्यांनी म्हटले, मानवता तू आज विधवा झालीस. आणि मग काय, तिथून त्यांचे काव्यप्रवास सुरू झाला. तो काव्यप्रवास इतका सुखपर्यंत सुरू झाला, वयाच्या 75 वर्षापर्यंत ते लिहित होते. त्यांची वैशिष्ट्य किती सांगावी, प्रतिभावान कवी, अतिशय सामर्थ्यवान कवी, कवी मन, हळवे मन, भावस्पर्शी, हे सगळं करताना त्यांनी अभंग लिहिले, ओव्या लिहिल्या, भारुडं लिहिली, लोकगीतं लिहिली, प्रचंड त्यांनी काव्यलेखन केलेलं आहे. त्यांनी बुद्धी, मन किंवा भावना आणि कृती यांचा अतिशय समन्वय चांगला साधलेला आहे. त्यांनी एकदा लिहायला सुरुवात केली, मित्रांनो 3500 त्यांनी गाणी लिहिलेली आहेत, सगळ्या प्रकारची गाणी लिहिली. यामध्ये विरक्ती आहे, शृंगार रस आहे, अभंग आहे. विरक्ती आणि शृंगार रस ह्याचं एक उत्तम उदाहरण ते का आपल्याला सांगतात. त्यांनी प्राजक्ताचं फूल पाहायचे. प्राजक्ताचं फूल कसं असतं, पांढरा रंग पाकळ्यांचा असतो आणि केशरी रंग हा देठाचा असतो. पांढरा रंग हा पाकळ्यांचा असून ह्या पाकळ्या भरीव असतात आणि केशरी रंग ह्या पोकळ असतो, हे देठ पोकळ असतो. ह्याचा अर्थ असा ते सांगतात, पांढरा रंग हा विरक्तीचा रंग आहे आणि केशरी रंग हा शृंगाराचा रंग आहे. ह्याच्यामध्ये 9 रस भरलेले आहे. प्राजक्ताचं झाड खूप हलवावं लागत नाही, ते नुसतं मंद वाऱ्याने जरी हललं तरी त्याचा सडा पडतो आणि आपण ती अशी ओंजळीने जर ओतली तर त्याचा इतका मंद सुवास येतो की वर्णन करणे कमी पडेल. असं प्राजक्ताचं उदाहरण आपल्याला जगदीश खेबूरकरांनी दिलेलं. अशा काव्यांबरोबर जगदीश खेबूरकरांनी अभंग लिहिले आहेत, लावण्या लिहिलेल्या आहेत, पोवाडे लिहिलेले आहेत. त्यांची अभंग रचना ही नाट्य थिएटरची त्यांनी स्थापना केली. प्रसिद्ध हिंदी अभिनेते कमल हसन यांच्या हे राम या चित्रपटासाठी त्यांनी गाणी लिहिली. जवळजवळ 5 दशके त्यांची ही कारकीर्द होती. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी त्यांनी 7 कडव्यांची एक काव्य लिहिले आहे आणि हे त्यांचे अखेरचे काव्य आहे. मित्र हो, या कवीबद्दल वर्णन करावे तेवढे थोडेच आहे. प्रतिभावंत कवी, हळव्या मनाचा कवी, शीघ्र कवी, प्रत्येक काव्यामध्ये अर्थगर्भ आहे, नादलय आहे. किती किती त्यांची गुण गाई सांगितले तरी ते कमीच पडणार आहे. आपण आता ह्या कवितेला सुरुवात करूया.